आज आपण भोगीची भाजी करणार आहोत. त्यासाठी लागणारे हे साहित्य हे आहेत शेंगदाणे, ते जरा भिजवून घेतलेले आहेत पाण्यामध्ये. हे आहे कोणफळ, ते पांढरं कोणफळ आहे. ही सुरती पापडी आहे. ही आपली साधी पापडी आहे, वाल पापडी. या आहेत ओला हरभरा. हे आहेत चवळीच्या शेंगा, गाजराचे तुकडे, वालाची भाजी. आणि या आहेत तुरीच्या शेंगा. आणि तिचा लसूण कापून घेतो, तो आपल्याला फोडणीला द्यायचा आहे. आणि हे वांग. ही भाजी महाराष्ट्रामध्ये आपण भोगीच्या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी करतो. या थंडीच्या दिवसात वेगवेगळ्या भाज्या येतात, ताज्या भाज्या असतात. त्यामुळे ही भाजी करायला खूपच मजा वाटते. आणि माझ्या बागेत लावलेला पातीचा कांदा, तो थोडासा त्यामध्ये फोडणीसाठी घ्यायचा आहे. याला सगळ्याच भाज्या मिळायला पाहिजेत असं नाही आहे. जेवढ्या भाज्या मिळतील तेवढ्या भाज्यांमध्ये आपल्याला ही भोगीची भाजी बनवता येते. वाटण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 इंच आलं, 2 मोठे चमचे तीळ, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर भरपूर घ्यायची, त्याने स्वाद चांगला येतो. आणि अर्धा वाटी भाजलेले खोबरे. ह्या सर्वांचं चांगलं बारीक वाटण करून भाज्या भरपूर असल्याने आपण थोडं तेल जास्त घेणार आहोत फोडणीसाठी. आपण तेल टाक. आपण तीळ टाकले आहेत. हा कापलेला लसूण, पातीचा लसूण आणि पातीचा कांदा, तो चांगला परतवून घ्यायचा. आता कापून घेत आहोत. ते नंतर कापते, कारण का नाहीतर ते अगोदर कापल्यावर लाल पडते. वाटलेलं वाटण टाकलं आणि ते चांगलं परतून घेऊया. त्याला तेल सुटेपर्यंत परतायचं. वाटणाला तेल सुटलं आहे. आता आपण त्यामध्ये सर्व भाज्या टाकून घेऊया.
5 मिनिटांनी वरती गरम केलेले पाणी भाजीत टाकायचे. 1 पेला तरी पाणी भाजीत घालायचं. झाकणावर नेहमी पाणी ठेवायचं, म्हणजे भाजीतलं पाणी कमी होत आलं तर झाकणातलं पाणी गरम पाणी घातल्यामुळे भाजीची चव कमी होत नाही. आता ही भाजी शिजत आली आहे. त्यानंतर मी हे कंद घालत आहे, कारण ते लवकर शिजतं आणि ते पिठू होऊन जातं. आता 5 मिनिटं हे कंद शिजवून घ्यायचं. भाजीत पाणी आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घालायचं. कोणाकोणाला भाजी सुकी आवडते तर त्यानंतर ते पाणी थोडं आटवून घ्यायचं. परत आता भाजी शिजली आहे, त्यामध्ये आपण 1 चमचा गूळ घालूया. चांगला मिक्स करून घेऊया आणि वरून थोडा गरम मसाला. आता 5 मिनिटं भाजीला झाकण लावून ठेवून देऊयात आणि भाजी तयार झाली.